चॅनल कोकणच्या समृद्धीचं मी लीना ठाकूर आपल्या सर्वांचं कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत। चिपळूण येथे सोने खरेदीसाठी 25 लाख रुपये दिल्यानंतर व्यवहारापोटी ठरलेले सोने न देता दिलेले पैसे स्वतःच्या फायद्यासाठी वापरले। एका सोने व्यावसायिकाची तब्बल 25 लाखाची फसवणूक झाल्याची घटना उघडकीस आली आहे। या प्रकरणी चिपळूण पोलीस स्थानकात तक्रार दाखल केल्यानंतर फसवणूक झाल्याबाबत गुन्हा दाखल करण्यात आलाय। सावंतवाडी तालुक्यातील मळगाव रस्तावाडी येथील अष्टविनायक कला क्रीडा मंडळाच्या वतीने प्रथमच भव्य दिव्य असे 3 दिवसीय किल्ले व ऐतिहासिक वस्तूंचे प्रदर्शन भरवण्यात आले। या प्रदर्शनास मळगाव पंचक्रोशीतून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय। कोकणात दिवाळी निमित्त सकाळी कार्यक्रम सादर करण्याची फारशी परंपरा नाहीये, मात्र परंपरा सुरू होऊन कलाकारांना व्यासपीठ मिळावे या हेतूने देवगडमध्ये 16 नोव्हेंबर रोजी देवगडमध्ये पुणेरी पहाट या सांगीतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले। दिवाळीच्या पहिल्याच दिवशी फटाक्यांमुळे ठाणे शहरात तब्बल 8 ठिकाणी आग लागल्याच्या घटनांची नोंद महापालिका आपत्ती कक्षात करण्यात आली आहे। या घटनांमध्ये कोणतीही दुखापत झाली नाही अशी माहिती आपत्ती कक्षाकडून देण्यात आली आहे। एअरगनचा छर्रा मारून एकाला गंभीर दुखापत केल्याप्रकरणी तळवडे येथील अंकुश सीताराम लोके वय 24 राहणार तळवडे लोकेवाडी याच्या विरोधात येथील पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय। याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।